आता 2-3 दिवसापूर्वी एक जोडपं आलं आमच्या दवाखान्यामध्ये की डॉक्टर आमचं बाळ कधी कधीच ढेकर देतं. तर थोडी आम्हाला याबद्दल माहिती द्या. ते जोडपं थोडंसं गोंधळून गेलं होतं. सध्या अनुभव नसल्यामुळे, घरी कोणी ज्येष्ठ व्यक्ती नसल्यामुळे आई, सासू, आजी आणि कामानिमित्त बाहेर असल्या कारणाने बरेच नवीन जोडप्यांचा हा प्रॉब्लेम होतो. कधी कधी मोबाईलवरती सर्च करतात, गुगल करतात, त्यावेळेस त्यांना दोन्ही बाजूंनी माहिती मिळते. जसं नाण्याच्या दोन बाजू असतात. हो, नाही, बरेच वेळेस ते गोंधळून जातात. त्यांना स्पष्ट आणि असे योग्य माहितीही मिळत नाही. तर आपण त्या विषयावरती आज चर्चा करणार आहोत की ढेकर म्हणजे काय, बाळ ढेकर का देतात, ढेकर काढणं का महत्त्वाचं असतं, किंवा सगळेच बाळ ढेकर देतात की नाही, या विषयावर आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर हेल्थ टॉक्स अँड टिप्स. आजचा विषय हा खूप महत्त्वाचा आहे, सगळ्यांशी निगडीत विषय. प्रत्येकाच्या घरात बाळ असतं, कोणाला मूलबाळ असतं, कोणाला नातू असतो, कोणाला नात असते. घरामध्ये कुटुंबाशी हा विषय खूप निगडीत एक आणि खूप भावनिक विषय आहे. तर बऱ्याच वेळेस घरी चर्चा होते, लहान बाळ असलं का डर काढला का, ढेकर काढला का गं, फिटिंग केल्यावरती ढेकर काढला का. हा विषय नेहमी बाळातीन बाईच्या किंवा लहान बाळ घरी असल्यावरती ज्येष्ठांचा, आजी लोकांचा किंवा आई लोकांचा हा विषय नेहमीच घरामध्ये चर्चेचा विषय ठरलेला असतो. तर आपण आज सविस्तर या विषयावरती बोलणार आहोत. तर आजचा आपला विषय तुम्हाला सांगितलंच आहे, बाळाचे ढेकर काढणे योग्य आहे का नाही. हो, बाळाचं ढेकर काढणं किंवा बाळाचं ढेकर काढणं हे एकदम योग्य आहे, अयोग्य नाही. तर हा आहाराचा भाग आहे. बाळाचा तो ढेकर काढणं तो आहाराचा एक भाग आहे. आता बाळ ढेकर का देतात त्याविषयी आपण आज बोलणार आहोत. तर जेव्हा आपण बाळाला फिडिंग करतो किंवा जेव्हा बाळाला आपण स्तनपान करतो, त्यावेळी दुधासोबत बाळाच्या पोटात हवा पण जाते. त्यावेळी बाळाच्या पोटात गॅस होतो व बाळ अस्वस्थ होतो किंवा बाळ रडतात. आणि त्यावेळेस त्यासाठी ढेकर काढणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि त्यावेळेस ढेकर काढून बाळ थोडं निवांत होतो व बाळ थोडं रिलॅक्स होतो. अशा प्रकारे ढेकरचे कारणं आहेत. आता फिडिंग आणि स्तनपान केल्यानंतर जसं बाळ मोठं होतं हळूहळू हे प्रमाण थोडंसं कमी होतं. आणि बाळ लहान असल्यावरच हे प्रमाण हे थोडंसं जास्त असतं. आता प्रत्येक बाळ ढेकर देईल असं काही नसतं. कधी कधी काही बाळाची पचनशक्ती चांगली असली, फिडिंग चांगलं असलं किंवा मग गॅसचं प्रमाण पोटामध्ये जाणं हे कमी असेल तर प्रत्येक बाळ ढेकर देईल असं नाही. प्रत्येक बाळ पोट भरून पिईल असं नसतं. काही बाळ अंतराने फिडिंग करतात, स्तनपान करतात, त्याच्यामध्ये एकदम खूप पोट भरून हे करत नसल्यामुळे काही बाळ ढेकर नाही येत. तर त्याच्यामध्ये खूप काळजी करायचं असं काही कारण नाही आहे. किंवा बाळ आजारी आहे किंवा खूप वेगळं जगापेक्षा असं काही नाही. प्रत्येक बाळ ढेकर देईल असं नसतं. किंवा ते बाळ कधी कधीच ढेकर देऊ पण शकतं. काही बाळ कायम ढेकर देऊ शकतात. ही संकल्पना तुम्ही डोक्यामध्ये फिट करा. नंतर लक्षणं काय आहे की कसं समजावं की बाळाच्या पोटात गॅस आहे, बाळाचे ढेकर काढायचं असं. हा विषय बऱ्याच वेळेस नवीन जे आईवडील झाले त्यांना कळत नाही किंवा त्यांना समजत नाही. तर त्याविषयी आपण बोलणार आहोत. लक्षणं काय, जेव्हा बाळ रडत असेल, पाय पोटाकडे वळवत असेल पाय पोटाकडे आणि घट्ट असं मूठ बाळाने पकडले असेल, तर त्यावेळी लक्षणं ते पोटाचे असतात. त्यावेळेस बाळाला पोटामध्ये गॅस असतो आणि बाळाचं पोट भरले, बाळ आळापिळा देत असतं. तर त्यावेळेस समजायचं की बाळाचं ढेकर काढणं हे महत्त्वाचं आहे. त्यावेळेस बाळाला उभं धरा व ढेकर काढा, बाळाला नक्कीच बरं वाटेल. आता याच्यामध्ये आता विषय आहे ढेकर काढण्याची पद्धती कोणत्या आहेत. आता सर्वसामान्य कॉमन पद्धती आहे की बाळाला खांद्यावर ठेवून जास्त ते म्हणजे हेच करतात. कॉमन पद्धती बाळाला खांद्यावर धरायचं. ते एक पद्धत आहे की बाळाची हनुवटी तुमच्या खांद्यावर ठेवा. एका हाताने बाळाचे डोके आणि खांदा सांभाळा आणि दुसऱ्या हाताने पाठीवर हळूवारपणे थाप मारा किंवा मसाज करा. बाळाचं ढेकर निघून जाईल. आता दुसरी पद्धत आहे बाळाची की मांडीवर बसवणे. याला प्रॅक्टिसची गरज आहे. अनुभव व्यक्ती हे करू शकतात. नेहमी प्रॅक्टिस करणारे हे करतात. बाळाला मांडीवर बसवायचं, पुढे वाकून किंवा झुकून. आता बाळाला थोडंसं पुढे झुकवायचं, बाळाला पुढे थोडं झुकून दुसऱ्या हाताने पाठीवरती हळूहळू थाप मारायची आणि ढेकर काढायचा. तिसरी पद्धत आहे पोटावर झोपवणे.
आता बऱ्याच वेळेस हे आजी लोक किंवा आई लोक जे ज्येष्ठ लोक असतात आपल्या घरामध्ये, वयोवृद्ध लोक, अनुभवी लोक, ते हे पद्धत अतिशय योग्य पद्धतीने योग्य प्रकारे करतात. बाळाला तुमच्या मांडीवर झोपवायचं, पोटावर, डोकं छातीपेक्षा थोडं वर असायला हवं त्यावेळेस, आणि हनुवटीला आधार द्या व दुसऱ्या हाताने बाळाची पाठ थोपवा किंवा बाळाला पाठला थोडीशी हलकीशी मालिश करा. असे हे बेसिक 3 पद्धती बाळाचे ढेकर काढण्याचे. नंतर आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ढेकर कधी काढावं. आता बऱ्याच वेळेस फिडिंग केल्यानंतर ढेकर हे कॉमनली आपण काढतो. तर स्तनपान करताना किंवा आपण एक स्विच करतो जागा, हे एक बाजून दुसरी बाजून जेव्हा आपण स्विच करतो त्यावेळेस बाळाचा एकदा आपण ढेकर काढलं गेलं पाहिजे. त्या बाळाला थोडंसं अजून प्यायला कम्फर्ट होतो. नंतर हे जेव्हा आपण बाटलीने दूध पाजतो बाळाला, शक्यतो कुठलेही तज्ञ डॉक्टर बाटलीने बाळाला दूध पाजण्यास समर्थन देत नाहीत, त्याने विरोध करतात. त्याचं कारण इन्फेक्शन वगैरे आहे, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया, एखाद्या व्हिडिओमध्ये बघूया आपण. तर बाटलीने दूध शक्यतो पाजू नये, वाटी चमच्याने दूध पाजावं, हा खूप महत्त्वाचा भाग आहे. पण जरी काही कारणं असतो, आउटडोअरला असले काही बाहेर असल्या काही कारणं असतो, जर बाळाला बाटलीत दूध पाजलं तर 60 ते 100 ml दूध दिल्यानंतर बाळाला बफरिंग करावं किंवा ढेकर काढायचा प्रयत्न करावं की ढेकर काढावं. नंतर जेव्हा बाळ रडत असेल, पाठ अखडत असेल बाळाची, बाळ आळापिळा देत असेल असं, आणि जेव्हा पाय पोटाकडे घेत असेल बाळ, तेव्हा गॅसचे लक्षणं असतात. बाळाचं पोट थोडंसं कडक होतं तर गॅसचे लक्षणं असतात. त्यावेळेस बाळाच्या ढेकर काढायचं, आणि त्या पद्धत तुम्हाला मी सांगितलीच आहे. आता ढेकर काढताना काय काळजी घ्यायची हे बी खूप महत्त्वाचं आहे. ढेकर काढताना काळजी अशी घ्यायची, जेव्हा आपण बाळाचे ढेकर काढतो, ढेकर काढताना बाळाच्या पाठीवर हळूवारपणे थाप देण्यासाठी आपण आपल्या तळ हाताची मूठ करतो, कप हँड वापरा, आणि ते वापरताना एकदम हळूवारपणे वापरा. बाळ नाजूक असतं. कप हँडचा वापर करा किंवा हात असं करून ह्या आकारामध्ये करून आपण ते थोपटू शकतो किंवा हळूहळू हे मालिश करू शकतो. खूप जोरात करू नये. सपाट हातचा वापर करू नये. तर हातचा कप हँड करून किंवा असं घडी करून त्याचा वापर करावा. हे खूप महत्त्वाचं आहे. रागात, संतापात, चिडचिडमध्ये हे प्रकार करू नये. ही कृपया सगळ्या आईंनी काळजी घ्यावी. आता बाळाचं पोट भरलं आहे हे कसं समजावं. बऱ्याच वेळेस नवीन बाळातील बाईंना कळत नाही की पोट भरलं आहे कसं समजायचं. तर पोट भरलं आहे कसं समजावं, जेव्हा बाळ आपलं तोंड बाजूला करतो, स्तनाग्र जेव्हा सोडतो आईचे, आणि जेव्हा हात मोकळे सोडतो, आणि त्यावेळेस समजायचं की बाळाचं पोट भरलेलं आहे. किंवा बाळ कधी पिऊन झोपी जातात, त्यावेळी समजावं की बाळाचं पोट भरलं आहे. आता बरेचच प्रश्न येतो काही आयांचा की रात्री बाळ फिडिंग करत असताना डर काढणं कितपत योग्य आहे की ढेकर काढावा का नाही. तर अशा वेळेस जेव्हा रात्री आपण झोपून बाळाला फिडिंग करतो, त्यावेळेस जर हेवी फिडिंग असेल रात्री बाळाची, तर बाळाचा थोडासा उचला, मांडीवर घ्या किंवा झोपून किंवा खांद्यावर घेऊन 5 मिनिटांनी बाळाचं ढेकर हे काढलं गेलं पाहिजे किंवा काढावा. त्यावेळेस बाळ थोडंसं रिलॅक्स झोपेल आणि बाळाला थोडंसं बरं वाटेल. त्यावेळेस बाळ गुळणी मारणार नाही, उचकी बाळाला म्हणजे गुळणी मारणार नाही किंवा बाळ डकणार नाही. आता बऱ्याच वेळेस आपण गुळणीबरोबर बोलणार आहोत. गुळणी कसं करतं बाळ, डकणं किंवा गुळणी करणं. बाळ जेव्हा बाहेर पाणी काढतं की दूध पिल्यानंतर, त्यावेळेस अति फिडिंग झाल्याने बऱ्याच वेळेस बाळ बाहेर डकतात किंवा गुळणी काढतात किंवा हलकासा वॉमिटिंग सारखा तो प्रकार असतो. त्याला घाबरून न जाता फक्त बाळाची फिडिंगचा जो टायमिंग आहे तो टायमिंग थोडंसं वाढवा आणि फिडिंग थोडंसं प्रमाणात करा. तर बाळाचं डकणं आणि बाळ गुळणी टाकणं किंवा उलटीसारखा हा प्रकार हा बाळाचा नक्कीच थांबून जाईल. आता उचकीबद्दल तुम्हाला मी थोडं सांगितलं. आता लहान बाळ ज्या उचकी देतात त्याचा अर्थ असा असतो की बाळाचं पोट भरलं आहे. आपण मोठे माणसं जर उचकी असताना आपण पाणी पितो, आपण अनेक प्रकारे काही हे करतो की थोडं साखर खाऊन थोडं पाणी पिणं, थोडं वर बघणं, तर पाणीचं प्रमाण ठेवतो आपण. तर अशा वेळेस लहान बाळाची कंडिशन ही उलटी असते, हे वेगळी असते. लहान बाळं उचकी केव्हा देतात, जेव्हा त्यांचं पोट भरलं असेल त्यावेळेस लहान बाळ उचकी देतात. त्याच्यामुळे खूप गोंधळून जाऊ नका.
आणि खूप विचार करू नका, तो काय आजाराचा भाग नाही आहे. अपेक्षा करतो तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच फायदेशीर असेल. तोपर्यंत आपली काळजी घ्या, आरोग्याची काळजी घ्या, आनंदी राहा. नमस्कार, धन्यवाद.